हा नाही ओ अम्मा, ते काय लिहिलंय ते सांगा. सांगत असतोय की ते असं लिहिलं असतंय बघा, पृथ्वी पासून सूर्यापर्यंत अंतर किती असते हे ज्यानं सांगितलंय, म्हणजे शोध लावलाय, शोध त्याला काय म्हणतात ग, शोध लावणाऱ्याला काय म्हणतात, शोध लावणाऱ्याला शास्त्रज्ञ. हा शास्त्रज्ञ, तो शास्त्रज्ञ पन्हाळ्यावर आहे आणि त्याला आपल्याला शोधायचंय. वय म्हणजे हेच लिहिलं यात असं तो माणूस म्हणत होता. ट्रान्सलेशन बरोबर आहे ना, पण आता ते मला कसं करणार. हा पण तो माणूस म्हणत होता त्याची मातृभाषाच कन्नड आहे. हा मग बरोबरच असणार. ज्या शास्त्रज्ञानं सूर्य आणि पृथ्वी मधलं अंतर पहिल्यांदा सांगितलं तो पन्हाळ्यावर आहे, त्याला आपल्याला शोधायचंय. पण जाऊ बाई, असला शास्त्रज्ञ पन्हाळ कशाला जाऊन बसल, हे काहीतरी वेगळं आहे. नेमका कुणाचा शोध घ्यायचा याचा विचार करा. हे कोड समजाय सोपं आहे, पण याच उत्तर शोधणं महा कठीण. स्वामी म्हणले ते खरंच आहे ग, या वेळेचं कार्य लय अवघड आहे बघ. किती बी अवघड असलं तरी अशक्य तर नाही ना, आणि अशक्य असलं तरी ते शक्य करावंच लागेल. ह्या येळी काय बी झालं तरी मीच गौरीच्या आधी उत्तरापर्यंत पोहोचणार. मी काय म्हणतोय अम्मा, तुम्ही हे बरोबर वाचले ना, कन्नडात तिसरी पर्यंत शिकलो असतोय हो, तेवढं वाचता येत असतंय दादा मला. तसं नाही हो अम्मा, पण तुम्ही याचा जो अर्थ लावलाय ना तो बरोबर लावलाय ना. वय माई तसंच लिहिलं असतंय, पृथ्वीपासून सूर्यापर्यंतचं अंतर ज्यानं मोजलं असतंय की नाही तो पन्हाळ गडावरच बसला असतोय म्हणतो मी. हो पण पृथ्वीपासून सूर्यापर्यंत अंतर ज्यानी मोजलंय त्यांनी का आज मोजलंय का ते? तेच की, आणि इतकी वर्ष तो पन्हाळ्यावरच कसा काय बसला असेल. नाही नाही तुमचं काहीतरी चुकतंय अम्मा. नाही माय तसंच लिहिलं असतंय की हो. तसंच लिहिलं असलं तरी त्याचा तसा सरळ सरळ अर्थ काढणं चुकीचं ठरेल. मी काय म्हणतोय, याच उत्तर पन्हाळ्यावर आहे एवढं तरी माहित आहे ना आपल्याला, मग आपण पन्हाळ्यावर जाऊया की. हा पुढचं काय ते तिथं सापडलं आपल्याला. नाही मागच्या येळी आपण अशीच चूक केली आणि पाठीवर दिवं घेऊन निघणाऱ्या माणसाच्या मागं गेलो होतो, पण पाठीवर दिवं घेऊन फिरणारा प्रवासी वेगळाच निघाला होता. तसं या येळी नाही झालं पाहिजे, नाहीतर आपल्या हातातनं येळ निघून जाईल. नक्की पन्हाळ्यावरच जायचंय ना, मग पन्हाळ्यावर नेमकं काय सापडणार ह्याचं उत्तर शोधलं पाहिजे. उत्तर मिळेल ते बी एक मिनिटात. कसं? ह्या कोड्याला आपलं डोकं चालवायची गरजच नाही. ते मी तसं बी लावतच नाही. मॅड हेड, पृथ्वीपासून सूर्यापर्यंतचं अंतर किती हे मोजणारा माणूस कोण? एका मिनिटात इंटरनेट सांगाल बघा. बफरिंग व्हायला लागले, बफरिंग व्हायला. आलं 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 आलं. कोण आहे, कोण आहे? कोणतरी ग्रीकचा माणूस आहे, अरिस्टॉटल समोसा. कोण? अरिस्टॉटल समोसा. द्या इकडे. अहो आहे का नाही समोसा? सॅमोसे होते, सॅमोस. अहो ते ग्रीक टोन मध्ये सेमोस, भारताच्या टोन मध्ये समोसाच. त्यानंच अंतर मोजले 2000 वर्षांपूर्वी, नीट बघा. नाही हो भाऊजी, हा नसेल तो. एक तो ह्यो माणूस ग्रीकचा, त्या 2000 वर्षांपूर्वीचा, तो हिता आपल्या पन्हाळ्याला कशा पाहिजे. आता जुन्या लोकांचं काही सांगता येत आहे. आला असेल फिरत फिरत समोसा खायला. हिला कुठतरी फिरायला घेऊन जा आणि तिथं सोडून द्या. हेच करायला पाहिजे. ए मॅड हेड,
ग्रीक वरन फिरत फिरत कोल्हापुरात समोसा खायला कशाला येईल? आलास तर वरचे वर तिकडे हिमाचलात काश्मीरात येईल कळ्या बघायला. काय झालं वहिनी? तुम्ही विजा तिच्या सोबत फिराया आणि द्या एकमेकांना तिकडं सोडून. इनोद इनोद गा बसा. इनोद कसला इनोद? एक तर तो माणूस ग्रीकचा, त्या 2000 वर्षांपूर्वीचा, तो हिथं पन्हाळ्याला कशा पण येईल? आणि जरी आला असेल तर आतापर्यंत थांबल कशाला? तुम्ही खुळ्यावानी सांगायलाय, मी पण खुळ्यावानी ऐकायली. तो खुळ्यावानी काय त्यात कोड्यातच तसं लिहिलंय, आम्ही आमच्या काय मनचं सांगतोय वय. नाही ग, हे कोडा आपल्या डोक्याच्या बाहेरच आहे. आणि ह्याच उत्तर गौरीच्या आधी आपल्याला कळायला हवं असेल ना, तर एकच मार्ग आहे भाऊजी. कुठला मार्ग? सगळ्यांची चिंता दूर करणारा आपला चिंतन बाबा. चला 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 चला. आणि जेव्हा ससा फिनिश लाईन पर्यंत पोहोचला तेव्हा बघतो तर काय काय कासवराव ऑलरेडी तिथे येऊन बसले होते. सो मॉरल ऑफ द स्टोरी इज स्लो अँड स्टेडी विन्स द रेस. करेक्ट. बाबा किती वेळा ही गोष्ट ऐकली तरी ससा आणि कासवच्या रेस मधलं काय अंतर नाही माहिती मला. आय गेस जंगलाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत असेल. अरे म्हणजे बाबा तसं नाही रे, कसं असतं 100 मीटर्स 1000 मीटर्स असं तर असतं ना. अच्छा तसं? त्यांना कुठे माहित असणार, त्यांनी असंच रँडमली डिसाईड केलं असेल इथून तिथपर्यंत. त्यांचं जाऊ दे जयदीप, आपण माणसं कधीपासून अंतर मोजायला लागलो? ह्युमन हिस्ट्री मध्ये तुला कधीपासून इंटरेस्ट यायला लागला? नाही असं काही नाही, ते तुमचा विषय चाललाय ना म्हणून. आणि मी अम्माकडनं कन्नड शिकते ना, त्यात अशाच प्रकारचा प्रश्न विचारला. ओ बाबा सांग ना, काय माणसं कधीपासून अंतर मोजायला लागली? हजारो वर्षांपासून. ऍक्च्युली जेव्हापासून माणसं घर बांधायला लागली ना, तेव्हा ऑब्व्हियसली त्यांना मेजरमेंटची गरज लागली असणार. तेव्हापासून माणसं अंतर मोजायला लागली, मग शेती आली, प्रवास सुरू झाला, मग आपल्याला मोठं अंतर मोजायची गरज निर्माण झाली. मग मैल, यार्ड, मीटर, किलोमीटर हे सगळे वेगवेगळे मेजर्स आपण वापरायला लागलो. ते बरोबर आहे, पण हे झालं जमिनीवरचं, आकाशातलं अंतर कसं मोजायचं? ते मीटर किंवा माइल्स मध्ये नाही, लाईट इयर्स मध्ये मोजतात. मग पृथ्वीपासून सूर्यापर्यंतचं अंतर मोजायचं असेल तर ते मोजण्यासाठी सूर्याजवळ कोण गेलं असेल? त्यासाठी सूर्याच्या जवळ जायची काय गरज आहे? फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स आहे ना. सूर्य आपल्यापासून 8 प्रकाश मिनिट दूर आहे, म्हणजे सूर्याचा प्रकाश इथे पोहोचायला 8 मिनिटं लागतात. कळलं? हे अंतर जगाला पहिल्यांदा सांगणारा शास्त्रज्ञ कोण होता? गौरी काय झालंय तुला? आज तुला हे असे प्रश्न का पडतात? अरे बाबा सांग ना, सायंटिस्ट कोण होता? माहित नाही. जाऊ दे मला दुसरी गोष्ट सांग. एक ना हत्ती होता आणि एक मुंगी होती.